पिक्चर बनवलाय जो मुंबईमध्ये गेला, त्यांनी सगळा रिसर्च केला आणि त्याच्यानंतरला हा पिक्चर बनवलाय आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आणि आत्ता मोठा ॲक्टर, सिंगर आणि रायटर झालेला माणूस आपला सत्यवान नाईक. त्यांनी कृपा करून इकडे यावं. त्याच्यानंतर आता आपले अशोक नाईक त्यांनी यावं आणि अपूर्वा, संजय, हे आमचे ॲक्टर्स आहेत. हे आमचे प्रोड्युसर, पुन्हा रायटर, पुन्हा सिंगर, म्हणजे मल्टी टॅलेंटेड. ते काय माहिती नाही कसा हा माणूस आहे. तो खूप टॅलेंटेड आहे. म्हणजे त्याला तुम्ही सांगा एखादी गोष्ट, तो फटकन ती कॅच करतो आणि त्याच्यानंतरला तो त्याच्यावरती गाणं बनवतो, लिहितो, त्याच्यानंतरला गातो, त्याच्यानंतरला काय काय करतो तेच कळत नाही. हा असा आपला गोव्यातला माणूस सत्यवान नाईक आणि हा पिक्चर बनवलाय. तर माझी तुमच्या सगळ्या लोकांना एक विनंती आहे की हा पिक्चर आत्ता आम्ही बनवलाय, आत्ता ह्याच्यानंतरचं काम तुमचं आहे. हा पिक्चर हिट करणं हे काम तुमचं आहे. कारण गोव्यामध्ये हा पिक्चर सगळ्यांनी बघावा. आता आम्ही तुमच्याला प्रिव्ह्यू दाखवतोय. एक समीक्षा असते प्रिव्ह्यूची, म्हणजे हे जे तुम्ही आहात ते समीक्षक आहात. ह्यामध्ये तुम्ही स्वतःच्या गावात जा, स्वतःच्या शेजाऱ्यांना सांगा की हा कसा पिक्चर बनवला, सत्यवान नाईकने किती त्रासातून बनवलेला आहे हे सांगा आणि हा पिक्चर हिट करा. मी विनंती करीन की अशोक नाईकांना, त्यांनी त्या पिक्चरमध्ये काम करत होते आणि त्यांनी चीफ गेस्टचं काम केलं, खूप छान केलं आहे. तर त्यांनी 2 शब्द सत्यवान नाईकबद्दल बोलावेत आणि आपल्या या पिक्चरबद्दल बोलावेत. सत्यवान चंद्रकांत नायक हे फोंडेचे, जे पयलीं पासून ऑर्केस्ट्रान काम करून आपले नांव जे गोंयान आसा तें ताणें दवरलें आनी तेणें जवळ जवळ 12,000 शो केले गोंयांत, ओमकार मेलोडीज म्हणून, आनी तितूंतल्यान ते प्रसिद्ध जाले. मनीस जो आसा तो कोण कोणाक वयर काडिना. प्रत्येकाची कर्तृत्व जें आहा आनी तेंची मेहनत आनी आशिर्वाद तेणें ते मनीस जो आसा तो फुडें सरता. आज सत्यवान, तेजे बापूय जे कैलासवासी चंद्रकांत नायक आनी तेंची फॅमिलीन हें मोठें नांव केल्लें आसा. कित्याक आनी आमकां चड अभिमान जाता तो फोंडेचो, आमचो वांगडचो, आमचो भाव. तेजी मेहनत आनी तेजे कश्ट आमी पळयले आनी म्हणून आज तो ह्या थरार पावला. 4 तारखेर ऑगस्टाचे हे पिक्चर सुरू जातलें, सिर्फ मनी. हे मनी कशी स्टोरी आहा तुमी पळयतले, आमी सगळें तुमकां सांगना, नाल्यार तुमी मदींच उठून वचोंक आहा. तेका लागून आमी कितें म्हणटा की तुमी मुद्दाम ही स्टोरी पळया. तितूर पळय इतलें, हांव काल पणजे पळयलें, इतलें सुंदर काम तेंच्या एक्टरांनी केलां. तितूंतल्यान ही जी अपूर्वा म्हणटा ती आसा, मार्वलस. तिका जर तर तुमी पळयलें, आतां पळयात ते पिक्चरान पळया तेन्ना तुमकां कळटलें की हिरोईन सत्यवान बाबान मुद्दाम तिका महाराष्ट्रांतल्यान सोदून हाडली आनी तिणें जें काम केलें तें तुमकां अफलातून अशें दिसतलें ह्या पिक्चरान. तुमकां मुद्दाम कित्याक प्रिव्ह्यू दाखयता की आतां आमचे डायरेक्टर कीर हाणें सांगलां की तेणें इतलें बरें डायरेक्शन दिल्लें आसा. हेजें पयलें गाणें आसा इतलें सुंदर आनी त्याच बरोबर तिची चाल बरी बसयल्ली आसा. आनी एक गाणें आमच्या रायटर आनी प्रोड्युसर आनी सिंगर बाब सत्यवान नायक हेणें घाल्लें आसा आनी त्या गाण्याक खरेंच ताका तुमी वावा दिवपाचो. तेजो असो मुर्ती ल्हान आहा पूण किर्ती मोठी आहा. तेजो आवाज कोणाक कळना की तो कसो आहा म्हणून, फक्त कॅप दिसता हेजें तोंड दिसना. त्यो भानगड ती जाले चड. म्हणून सत्यवान जो आसा तो तुमच्यांतलो शक्यतो आत्तां आमच्या डायरेक्टरान सांगलां की तुमी लोकांक कळोवचें हें पिक्चर कशें आहा आनी कित्याक लागून हें काडलां. जें पिक्चर आमच्या अपूर्वान काम केलां हिरोईन म्हणून, ती एका खेड्या गांवांत पंजाबच्यान हांगा येता, खंय बॉम्बे पिक्चरान काम करता. काम करपा लागून फुडली स्टोरी खूब व्हडली आसा. तेंचें काम ही खरी स्टोरी जे मुंबय घडटा तेजे वयल्यान तेणें आदारितान ह्या आमच्या सत्यवानान केल्लें आसा. खूब मेहनत घेतली, कश्टी तो, आनी ह्या कश्टांतल्यान तो आज वयर सरलेलो आसा. बाब सत्यवानाक आमच्या फोंडेकाराच्या वतीन, सगळ्यांच्या वतीन तांकां आमी देव बरें करूं म्हणुया आनी ताका शक्ती दिवया की हें पिक्चर बरे भशेन चलचें. कित्याक तेणें इतले प्रोग्राम केले पूण आमकां तेजो खंयच कोणें सत्कार केलो ना. म्हाका एक मोठो अभिमानान तुमकां सांगा दिसता की जेन्ना 2020 एक म्हाका संदी मेळ्ळी आनी सत्यवानाचो म्हापशांत आमी मोठो सत्कार केलो. कित्याक
हो सत्यवान जो आसा हो अष्टपैलू कलाकार. हेजे जे भितरले जे आंग आसा तो कोणाक खबर ना, पूण तेणें काम जें केलां हे सगळे थरांतल्यान ते वाखाणण्या सारकें आसा. आनी परत एकदां हांव तुमच्या सगळ्यांच्या वतीन बाब सत्यवानाक आनी तेजी टीम जी आसा तांकां धन्यवाद दिता की तुमी जे पिक्चर जे काडलां ते तुमकां सुयश मेळचें आनी ह्या पिक्चराची मोठी भरभराट जावची. देव बरें करूं. नमस्कार. आय होप माझा आवाज येतोय शेवटपर्यंत. ही जर्नी खूप मिक्स्ड फीलिंग्स होते याच्यामध्ये. काही ठिकाणी टफ पण होती, काही ठिकाणी खूप एक्साइटिंग पण होती. आणि जसं की हा माझा फर्स्ट मूवी आहे, त्यामुळे पहिले मी थिएटर केलेलं, पण स्क्रीनसमोर इतका एक्सपिरियन्स माझा नव्हता. आणि खरंच खूप मजा आली मला. डिरेक्टर सरांनी खूप जास्त माझ्यावरती मेहनत केली आणि त्यांनी खूप मला सपोर्ट केला. आणि फर्स्ट ऑफ ऑल मी थँक्यू बोलेल सत्यवान सरांना की त्यांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली. त्याशिवाय हे काहीच शक्य होऊ शकलं नसतं. आणि कोणत्याही मूवीसाठी तुम्ही म्हणजे फ्रेशर तुम्ही जर कोणत्या मुलीला घेताय तर तो खूप मोठा चान्स असतो त्या ॲक्टरसाठी पण, आणि ती खूप मोठी रिस्क असते एखाद्या प्रोड्युसरसाठी पण त्यांनी ती रिस्क घेतली आणि त्यांनी मला चान्स दिला. आणि आय होप की मी ते कॅरेक्टर नीट निभावलं आहे. ते तुम्ही सगळ्यांनी प्लीज मला नक्की सांगा. जसं की सरांनी सांगितलं की ते कॅरेक्टर काय आहे, तिची जर्नी काय आहे, तर मी अजून काही बोलणार नाही. पण मी इतकंच सांगेल की 4 ऑगस्टला आमची मूवी सिर्फ मनी रिलीज होते आणि तुम्ही सर्वांनी जितकं होऊ शकेल त्यांना प्रतिसाद द्या आणि आम्हाला खरंच हेल्प होईल. थैंक यू सो मच. ये पिक्चर में अच्छा सा काम किया. मैं चाहता हूँ कि वो अपना एक अनुभव शेयर करे. पहले तो आप सबको नमस्ते मेरी तरफ से. और ये हमारी जो मूवी है बहुत अच्छी है. मतलब बहुत आने वाले इंडस्ट्री में लड़कियों को मतलब बहुत कुछ फेस करने को जो इंडस्ट्री में मिलता है ना, अभी वो ये मूवी देख के उनको बहुत कुछ सीखने को मिलेगा. तो आई होप, मैं यही चाहती हूँ कि आप सब हमारी मूवी को देखने आइए. और पहले तो मैं सत्यवान सर को और जीतू सर को बहुत सारा धन्यवाद करना चाहती हूँ कि इन्होंने मुझे इस मूवी के लिए अप्रोच किया. थैंक यू संजय जी. अभी मैं इसका जो थिंकिंग है ना, 12 ऑगस्टला तुम्ही हा पिक्चर 4, 5, 6 3 दिवस एकदम सुपर डुपर हिट केला पाहिजे. प्रत्येक थिएटर गोव्यामध्ये आम्ही सगळ्यात जास्त थिएटर घेतली आहेत, ह्या थिएटरला पण आहे. तर हा पिक्चर तुम्ही हिट केला पाहिजे. लोकांनी 3-3, 4-4 वेळा बघितला पाहिजे. गोव्यातल्या अर्ध्या लोकांनी हा पिक्चर बघितला पाहिजे. बाकीचे थिएटर छोटी मुलं असतील म्हणून अर्ध्या लोकांनी 16 लाखापैकी 8 लाख लोकांनी तरी हा पिक्चर बघितला पाहिजे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. कारण तुम्ही हे जे इकडे आहेत ना प्रिव्ह्यू बघायला, हा प्रिव्ह्यू आहे, म्हणजे हे आहे पिक्चरचं टेस्टिंग आहे की तुमचं काय मत आहे ह्याच्यामध्ये, हे आम्ही तुमच्याकडून जाणून घेतोय. तुम्ही आमचे लोक आहात, तुम्ही आम्हाला सपोर्ट केला पाहिजे. तुम्ही सत्यवानला हे करता, त्याच्यानंतरला अशोक नाईक साहेब आहेत, त्यांना आमच्या आर्टिस्ट आहेत, त्यांना हा तुमचा सपोर्ट आम्हाला हवा 4 तारखेनंतरला. त्यामुळे तुम्ही हा पिक्चर सुपर डुपर हिट कराल ही माझी आशा आहे. कारण मी बघितलंय, काल पण भरपूर लोक होते, आज पण शॉर्ट नोटीसवरती भरपूर लोक आले. आत्ता हा पिक्चर हिट करणं ही तुमची जबाबदारी आहे. 4 ऑगस्टला पिक्चर रिलीज होईल, त्याच्यानंतरला हा पिक्चर गोव्यामध्ये तुफान चालला पाहिजे, ह्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण तुम्ही जे इकडे जे आत्ता आहेत ना ते सगळे आमचे लोक आहेत. हे प्रेक्षक नंतर आहेत, पण आमच्या फक्त शब्दावरती आलेले आहेत सत्यवान नाईकांच्या. त्यामुळे तुमची जबाबदारी जास्त आहे. आम्ही आमचं काम केलं, आता तुम्ही तुमचं काम करा. हा पिक्चर हिट करण्याचा सगळ्यात जास्त प्रयत्न करा. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.